नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं। मी चिन्मय गोगळे। कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत। वेंगुर्ल्याचे माजी नगराध्यक्ष राजन गिरप यांना कोकण आयडॉल पुरस्कार जाहीर करण्यात आलाय। वेंगुर्ला शहराचा केलेला विकास आणि स्वच्छतेत दाखवलेली यशस्वी कामगिरी लक्षात घेऊन त्यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आलाय। तळेरे कोल्हापूर या राष्ट्रीय महामार्गावर तळेरे वैभववाडी दरम्यान अनेक ठिकाणी खड्डे पडलेत। पावसाळ्यापूर्वी केलेली खड्ड्यांची मलमपट्टी पहिल्याच पावसात उचलली आहे, त्यामुळे प्रवाशांना या खड्ड्यांमुळे नाहक त्रास सहन करावा लागतोय। कांदळगाव येथील मारुती मोहन मांजरेकर या तरुणाचा मृतदेह शनिवारी कांदळगाव खाजनपात्रात सडलेल्या अवस्थेत आढळून आला। मारुती हा 5 जून पासून बेपत्ता होता। दरम्यान हा मृतदेह ताब्यात घेण्यात आला असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे। विक्रीसाठी ठेवलेल्या माशांमध्ये फिनेल, ब्लीचिंग पावडर आणि मुंग्यांची पावडर टाकल्याचा निंदनीय प्रकार शनिवारी घडलाय। त्यामुळे हे मासे खराब होऊन सुमारे 1.25 लाखांचं नुकसान झालंय। याबाबत कट्टा पोलीस दूरक्षेत्रात तक्रार दाखल करण्यात आली आहे। दिल्ली येथील एका अल्पवयीन मुलीला इंस्टाग्रामवरून झालेल्या मैत्रीतून चक्क वेंगुर्ला गाठले। याबाबतची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांनी तिची चौकशी केली। यावेळी ती दिल्लीतून घरातून पळून आल्याचं समजलं। सुरक्षिततेच्या दृष्टीनं तिला अंकुर केंद्र सावंतवाडी येथे दाखल करण्यात आलंय। पश्चिम ते दक्षिण किनारपट्टीपर्यंत तयार झालेला कमी दाबाचा पट्टा कायम आहे। त्यामुळे पुढील 3 दिवस कोकण आणि गोव्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय। सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाच्या हलक्या आणि मध्यम सरी सुरूच आहेत, त्यामुळे नद्या आणि नाले दुथडी भरून वाहत आहेत। रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड, दापोली आणि खेड तालुक्यात शुक्रवारी आणि शनिवारी जोरदार पावसानं जगबुडीचं पात्र आता इशारा पातळीकडे झेपावलंय। आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आता सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका। धन्यवाद।